दोर तुटल्याच्या नंतर सूर्याजीने जाऊन तो दोर कापला. सूर्याजी म्हणतो, अरे हिजड्याचा तुमचा बाप मरून पडलाय रक्ताच्या थावळ्यात, कड्यावरून उड्या टाकून मारण्यापेक्षा लढून मारा. मग मावळे फिरले आणि मग सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला. शेलारबाबाचं सैन्य आत बोलून तिकडनं कड्यानं शेलारबाबाचं सैन्य कल्याणवर गेलं, थांबलं. सूर्याजीने जाऊन दरवाजा उघडला, शेलारबाबाचं सैन्य आत घेतलं आणि उदय भरूला ठार मारला आणि गड स्वराज्यात आला. आणि मग जिजाईनं प्रेत तिकडे नेलं. महाराज इथं आले, उदयभरूच्या प्रेताला अग्नी दिलं. महाराजांचं प्रेत राजगडाला गेलं, राजगडावर अवसान केलं. राजगडावरती सईबाईने अवसान केलं, सोयराबाईने अवसान केलं, जिजाबाईने अवसान केलं. आणि त्यांच्या गावी उमरठाला कोकणामध्ये तानाजी वरसा यांच्या माड्याची पालखी कोकणात नेली. त्यांच्या गावी उमरठला अग्नी दिलं. आणि आपल्याला आठवण म्हणून इथे जे सभाजी बांधली की गड आला पण शिव गेला.